उल्हासनगर शहरातील शांतीनगर परिसरात असलेल्या खासगी कोविड रुग्णालयात अतिदक्षता विभागातील वातानुकूलित यंत्राचा स्फोट होऊन आग लागली. रुग्णालयात 10 ते 15 कोरोना रुग्णांवर उपचार सुरू होते. रुग्णालयात स्फोट झाल्यानं रुग्णालयाच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. उल्हासनगर शहरातील शांतीनगर परिसरातील मॅक्स लाईफ हॉस्पिटलला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आग लागली. हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर असलेली ICU AC मध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग वाढण्याआधीच हॉस्पिटलमधील सर्व रुग्णांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आलं होतं. त्यांना सुरक्षित घटनास्थळी हलवण्यात आलं आहे. उल्हासनगर अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी 1.5 तासाच्या परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. या रुग्णालयात कोविड रुग्ण उपचार घेत होते. मात्र या घटनेनं रुग्णालयात पुढील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. माहिती अशी आहे की या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं अधिक फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण तात्काळ फायर ब्रिगेडचे अधिकारी आणि फायर ब्रिगेड या ठिकाणी उल्हासनगर महानगरची पोचली आणि आग आटोक्यात आणलेली आहे. या रुग्णालयामध्ये जवळजवळ 15 ते 16 रुग्ण आहेत. त्या रुग्णांना विविध रुग्णालयामध्ये हलवण्याचा प्रयत्न सुरू आहे. युद्धपातळीवर सुरू आहे. मदतकार्य सुरू आहे. फायर ब्रिगेडने तात्काळ ताबडतोब येऊन ही आग आटोक्यात आणल्याबद्दल त्यांना मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही आग आटोक्यात आलेली आहे आणि रुग्णांनाही चांगलं सेवा मिळावी त्यासाठी शिवसेनेचे प्रयत्न सुरू. किरण तेलगोटे, स्टार महाराष्ट्र न्यूज, उल्हासनगर.